नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला ढाब्यावर मिळणारे मिरची फ्राय बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही अशा पण घेऊ शकता आणि अशा लांबड्या पण घेऊ शकता। दोन्ही मिरची कुठल्या पण घेऊ शकता। मिरचीला काय करायचं, पहिलं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं, याला पाणी नाही राहिलं पाहिजे आणि त्याला असं मधोमध आपल्याला फक्त चीर पाडायची आहे। बघा अशा पद्धतीमध्ये दोन भाग करून घ्यायचे त्याचे। ही मिरची कशी तिखट नसते पण खायला एक नंबर लागते। जसं आपण छोले भटोरे वगैरे खातो ना, त्याच्याबरोबर खाऊ शकतो। आपल्या म्हणजे जेवताना सुद्धा आपण हे खाऊ शकतो, तर मस्त लागते। तुम्ही करून बघा। कापून घेतल्यात बघा, असं मधोमध सगळीकडे चिरा करून घ्यायच्या। तुम्हाला अगोदर आता ही पहिली रेसिपी बनवून दाखवते आणि त्याच्यानंतर बघा ह्या मिरच्यांची पण मी तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे। तर पूर्ण व्हिडिओ बघा। व्हिडिओ बघितले की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तवा गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। थोडंसं तेल आपल्याला जास्त टाकायचं, तर 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि मीडियम गॅसवर हे करायचं आहे आपल्याला। आणि ह्या मिरच्या आपल्याला एकसारख्या हलवत राहायच्यात बघा। अशा पद्धतीने बघा मिरची भाजत राहायचं, कसं हलवून हलवून हलवून। आता ही एक साइड भाजली का असं उलटी करायची आणि भाजायची। गॅस मीडियम ठेवायचा, उलटी पलटी करून भाजायची म्हणजे चांगली भाजली जाते बघा। नाही तर बारीक गॅसवर जरी केला तरी पण चालेल, पण असं मीडियम गॅसवर जर केलं ना तर पटपट भाजल्या जातात, जास्त वेळ लागत नाही। 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते बघा। अशा पद्धतीने फिरवून फिरवून बघा मी सगळ्या मिरच्या भाजून घेतल्यात। सगळीकडून एकसारखी मिरची भाजली पाहिजे, म्हणजे एकदम छान अशी लागते। आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर काय करायचं, मिरची भाजायच्या अगोदरच असं मिरची आपण जेव्हा मध्ये चिरतो ना, त्याच्यामध्ये साधं मीठ आणि काळं मीठ टाकलं ना तरी पण चालेल आणि नंतर भाजल्या तरी चालेल। पण अशा पद्धतीने भाजल्या का नाही तर मस्त अशा होतात। तर अशा पण भाजून बघा, जसे मी सांगते तशा पण भाजून बघा। आता मी जरा ह्याचं तेल नितळून घेते आणि मिरची प्लेटमध्ये काढून घेते। तेल बघा मी पूर्ण नितळून घेतलेलं आहे। साईडला लावल्या का नाही तव्यामध्येच मिरच्या, तर पूर्ण तेल नितळलं जातं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, चाट मसाला टाकायचे बघा। अर्धा चमचा घेतलेला आहे, सगळीकडे लागला पाहिजे त्यामुळे मी असं टाकते हातानं। आपण जो जेवतो ना तो चमचा मी अर्धा घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये साधं मीठ टाकायचे आपल्याला आणि काळं मीठ टाकायचे। काळं मीठ 2 चिमूट घेतलं होतं। साधं मीठ चवीप्रमाणे थोडंसं, कारण काळं टाकतोय म्हणजे साधं आपलं चवीप्रमाणे तुम्ही टाका। आता हे सगळं बघा असं मिक्स करून घ्यायचं। आता मिक्स करते तर बघा तेल नाहीये, तेल लगेच ह्याचं नितळून जातं। कधी पण मिरच्या अशा भाजल्या ना की साईडला लावून ठेवायचा, गॅस बंद करायचा आणि साईडला लावायच्या। मस्त भाजल्या जाते, तो सगळीकडे लावून घेतलेलं आहे। नाहीतर भाजायच्या टायमाला काळं मीठ आणि साधं मीठ जरी भरलं आणि भाजल्या तरी पण चालतील, पण असं वरून लावलं ना ते एकदम चव चांगली लागते। तर अशा पद्धतीत बघा ह्या मिरच्या भाजून दाखवलेल्या आहेत। तर आता मी तुम्हाला दुसऱ्या मिरच्या दाखवते। मिरची बघा मी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे। ही अशी मिरची होती, तर त्याचं आता देठ काढून घ्यायचं आणि आपण पातळ कापायच्या, अशा गोल गोल राऊंड राऊंड कापून घ्यायच्या। मिरच्या बघा कापून झालेल्या आहेत त्या, तर अशा पद्धतीने गोल गोल कापून घेतल्या। तर ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या काय तिखट नसतात बघा। तर तिखटासाठी बघा ह्या मिरच्या मी 3 घेतलेल्या आहेत। तुम्ही जरी 1 घेतली तरी चालेल, किंवा जरी नसेल आवडत नाही घेतली तरी चालेल। तर आता ह्या पण आपण ह्याच्यामध्ये कापून टाकूया। तिखटवाल्या मी 3 मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत। ह्या तव्यामध्ये आपण पहिल्या मिरच्या भाजल्या होत्या, त्यात मी थोडंसं परत तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे। गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचं। जिरे चांगले तडतडलं की ह्याच्यामध्ये बघा 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या आहेत, त्या मी कुटून घेतल्यात बघा। अशा चांगल्या फोडून घ्यायच्या, बारीक एकदम करून टाकायच्या नाही त्या। आता थोडेसे साधारणसे आपण पहिला भाजून घेऊया। हलकासा बघा कलर चेंज झालेला आहे, की त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी एकदम बारीक कापून घेतलेला आहे। हा कांदा पण आपण ह्याच्यामध्ये चांगला भाजून घ्यायचा आणि गॅस आता मीडियम आहे आपला। कांदा बघा असा भाजून घ्यायचा, चांगला भाजला पाहिजे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकायच्या आहेत बघा। तर ह्याच्याबरोबर ह्या चांगल्या मिरच्या भाजून घ्यायच्या, म्हणजे कांदा जी थोडासा आपला भाजायचा राहिला तो पण ह्याच्याबरोबर चांगला भाजला जाईल। मीडियम गॅसवर एकसारखं हलवून हलवून भाजून घ्यायचे। एकसारखं बघा हलवून ह्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत। ते मिरच्या कशा हे जे आपण बारीक बारीक कापले होते ना त्याच्यावर बघा असे थोडे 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 डाग पडलेले आहेत आणि एकदम असं सॉफ्ट होतात। अशा पद्धतीत भाजून घ्यायचं आणि गॅस मीडियम गॅसवरच केलं होतं। तर ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया, त्यासाठी गॅस आपण बारीक करूया। आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं मी काळं मीठ घेतलेलं आहे, थोडं साधं मीठ घेतलंय। आता हे पहिलं मिक्स करून घेऊया। मीठ टाकल्यानंतर बघा मिक्स करून थोडंसं असं चांगलं हलवून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे अर्ध्या चमच्याला बी कमी चाट मसाला, अर्ध्या चमच्याला कमी जिरे धने पावडर आणि एकदम आपल्याला थोडीशी हळद टाकायची, एकदम थोडीशी टाकायची। आणि आता हे सगळं परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा हे मसाला टाकल्यानंतर। तर ह्याच्यामध्ये बघा आपल्याला थोडंसं लिंबाचा रस टाकायचं, अर्ध्या चमच्याला बी कमी टाकायचा
आता हे पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं। मिरची बघा ही आपली बनवून झालेली आहे। तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भातासमोर, वरण भाताबरोबर खायला वगैरे एक नंबर लागते। अशा पद्धतीनं करून बघा। मी तुम्हाला 2 रेसिपी दाखवल्या आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।